नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका न्यू व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे। आज आपण नवरात्र स्पेशल कमिंग सून व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। मित्रांनो, मागील काही दिवसापासून तुमच्या खूप जास्त कमेंट येतात की नवरात्री कवरती कमिंग सून व्हिडिओवरती एक व्हिडिओ आण। तर मित्रांनो, आपण आज त्याच व्हिडिओवरती व्हिडिओ बनवणार आहेत। व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। या व्हिडिओमध्ये आपण खूपच खास प्रकारच्या PNG बनवलेले आहेत आणि त्या PNG सर्व तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मी डाउनलोड करण्यासाठी दिलेले आहेत। त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी काही शेक इफेक्ट वापरलेले आहेत, तर ते शेक इफेक्ट खूपच खास प्रकारचे आहेत आणि त्या शेक इफेक्टला मी कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नाही। तुम्ही ते शेक इफेक्ट एकदम सोप्या पद्धतीने आपल्या वेबसाईटवरून आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इन्स्टॉल करू शकता। आणि त्याचबरोबर जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम झाला तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा व्हिडिओ नक्की बघा। यानंतर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमधले मटेरियल डाउनलोड करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही। तर चला मित्रांनो, आपला आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूयात। तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल। तिथून तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल जॉइन करायचं आहे आणि तिथेच तुम्हाला आपलं अलाइट मोशनचं लेटेस्ट मोड ॲप डाउनलोड करायचं आहे। तरी तुम्ही ते पाहू शकता, आपलं हे अलाइट मोशनचं लेटेस्ट मोड ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे। आणि याचबरोबर जर तुम्हाला आपल्या व्हिडिओचं मटेरियल एकदम सोप्या पद्धतीने डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता। पाहू शकता, एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही इथून डाउनलोड करू शकता। तर त्यानंतर तुम्हाला आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करायचं आहे सिम्पली, आणि तुम्हाला आपल्या वेबसाईटवरच अलाइट मोशन शेक इफेक्ट प्रीसेट आणि अलाइट मोशन बीट मार्क प्रीसेट अशा दोन प्रीसेटची लिंक भेटतील। तिथून तुम्हाला या दोन्ही प्रीसेट इम्पोर्ट करायचे आहेत। तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती, एक म्हणजे आपली सॉन्गची प्रीसेट आणि दुसरी आपली शेक इफेक्टची प्रीसेट। तर सिम्पली तुम्ही ते सॉन्गच्या प्रीसेटमध्ये पाहू शकता आपलं जे व्हिडिओचं सॉन्ग आहे, या सॉन्गचे सर्व बीट मी तुम्हाला मार्क करून दिलेले आहेत की जेणेकरून हा व्हिडिओ बनवताना तुम्हाला कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम जाणार नाही। तर सिम्पली तुम्हाला ते स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला गॅलरीमधून एक फोटो घ्यायचा आहे। तर फोटो सिम्पली कोणताही तुम्ही घेऊन निवडू शकता। तर फोटो आल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला पहिल्या बीट मार्कपर्यंत या फोटोला एक्सपॅन्ड करायचं आहे। फोटोला पहिल्या बीट मार्कपर्यंत एक्सपॅन्ड केल्यानंतर या फोटोची ऑपोसिटी तुम्हाला अर्धी करायची आहे। काय अशा प्रकारे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता। आणि यानंतर इथून तुम्हाला बॅक यायचं आहे, जी आपण आपल्या वेबसाईटवरून शेक इफेक्टची प्रीसेट ॲड केलेली आहे। तर त्या प्रीसेटमध्ये तुम्हाला जी पहिली लेअर दिसत आहे तर ती लेअर तुम्हाला सिम्पली ते लॉंग प्रेस करायचं आहे आणि ही लेअर तुम्हाला इथून कॉपी करायची आहे। तर ही लेअर सिम्पली इथून कॉपी झाल्यावर आपल्या सॉन्गमध्ये यायचं आहे आणि सिम्पली इथे येऊन ही लेअर पेस्ट करायचं आहे। पण मित्रांनो, पाहू शकता इथे आपली बीट मार्क थोडीशी पुढे आहे आणि आपली लेअर मागेच संपत आहे। तर सिम्पली लेअरवर क्लिक करायचं आहे, टाईम ड्युरेशन या बटनावर क्लिक करायचं आहे आणि हा चौथा नंबरचा बटन क्लिक करायचं आहे की जेणेकरून आपले सर्व इफेक्ट आणि लेअर एक्सपॅन्ड होऊन जाईल आपल्या बीट मार्कपर्यंत। तर मित्रांनो, पाहू शकता किती खास प्रकारची ही लेअर ॲनिमेट होत आहे आणि हे खूपच खास दिसत आहे आपल्या व्हिडिओमध्ये। तर यानंतर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला इथे एक एक करून फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। तर पाहू शकता इथे एकूण मिळून 30 ते 35 बीट मार्क आहे। तर तुम्हाला एक एक करून इथे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे। तर मी सिम्पली इथे ॲड करून घेतो। तर मित्रांनो, पाहू शकता इथे मी सर्व आपले फोटो ॲड केलेले आहेत। तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, तुम्हाला बरोबर 2 बीट मार्कच्या मदत एक एक फोटो ॲड करायचा आहे। तर मी ते व्हिडिओ पॉज करून हे सर्व बरोबर 2 बीट मार्कच्या मदत ॲड केलेलं आहे। तर मी इथे थोडं घाईघाईत बीट मार्क माझे थोडे पुढे मागे झालेत। तुम्हाला फक्त 2 बीट मार्कच्या मदत बरोबर एक एक करून फोटो ॲड करायचा आहे। तर पाहू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारचा तुमचा फोटोचं बरोबर व्हिडिओ बनेल। आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एक बीट मार्क आहे म्हणजे गाण्यांचा बीट ड्रॉप आहे, तिथे तुम्हाला आपले शेक इफेक्ट बदलायचे आहेत। म्हणजे स्टार्टिंगपासून तुम्हाला मिडपर्यंत एक शेक इफेक्ट वापरायचा आहे। तर सिम्पली तुम्हाला आपले शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करायचा आहे आणि यामध्ये जो तुम्हाला पहिल्या नंबरचा शेक इफेक्ट दिसत आहे तर तो तुम्हाला सेकंड नंबरला वापरायचा आहे आणि जो सेकंड नंबरचा शेक इफेक्ट आहे तो स्टार्टिंगला वापरायचा आहे। तर सिम्पली तुम्हाला हाही शेक इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे आणि जी आपली बीटमार्क प्रीसेट आहे तर यामध्ये जे आपण फोटो ॲड केलेले आहेत या स्टार्टिंगला जे फोटो आहेत या सर्व फोटोमध्ये एक एक करून तुम्हाला हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे। काय अशा प्रकारे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, जवळजवळ तुम्हाला व्हिडिओच्या अर्ध्यापर्यंतच हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि तुम्हाला गाण्यामध्येच एक बीट ड्रॉप भेटेल, म्हणजे आपले सॉन्ग पूर्ण तिथं पॉज होण्यासारखं होतं। तर तिथे तुम्हाला आपला शेक इफेक्ट बदलायचा आहे। तर सिम्पली मी तुम्हाला दाखवण्यासाठी पाहू शकता, काय अशा प्रकारे तुम्हाला हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे।
तर सिम्पली मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे कशा प्रकारे करायचं आहे. तो तुम्हाला आपल्या गाण्याच्या बीटमार्कपर्यंत शेक इफेक्ट पेस्ट करत राहायचा आहे. आणि यानंतर जो आपला सेकंड नंबरच्या लेअरमधला शेक इफेक्ट आहे तर तो सिम्पली इथून तुम्हाला कॉपी करायचा आहे. हा लेअर कॉपी केल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि आपली प्रीसेट ओपन करायचे आहेत. आणि यामध्ये जिथे आपलं गाण्याचं बीट ड्रॉप होते तिथपर्यंत आपण शेक इफेक्ट ॲड केलेले आहेत. तर सिम्पली मी तुम्हाला दाखवण्यासाठी 1-2 लेअरमध्येच केलेत, पण तुम्हाला सर्व लेअरमध्ये ॲड करायचं आहे. तर हा बीट ड्रॉप मला वाटतं 11 ते 12 सेकंदाच्या इथे कुठेतरी आहे, जो तुम्हाला गाणं ऐकूनच कळून जाईल. तर सिम्पली यानंतर पुढचा सर्व शेक इफेक्ट तुम्हाला हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता काय अशा प्रकारे इफेक्टवरती क्लिक करून हा शेक इफेक्ट इथून पुढच्या सर्व लेअरला पेस्ट करायचा आहे. तर सिम्पली मी तुम्हाला दाखवतो हा शेक इफेक्ट कसा दिसत आहे. तर मित्रांनो पाहू शकता किती प्रीमियम क्वालिटीचा हा शेक इफेक्ट आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व शेक इफेक्ट ॲड करायचे. तर मी ते ॲड करत बसलो तर आपला व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. तर सिम्पली मी आता बीटमार्कवरती येतो आणि तुम्हाला दाखवतो की PNGचे ॲनिमेशन कसे ॲड करायचे. तेथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि गॅलरीमधून मी तुम्हाला ॲड करण्यासाठी एक ब्लॅक कलरची PNG दिलेली आहे. तर ती PNG सिम्पली तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. तर मित्रांनो पाहू शकता ही ब्लॅक कलरची PNG ॲड झालेली आहे आणि याला शेवटपर्यंत एक्सपॅन्ड करायची की जेणेकरून आपल्या फोटोच्या वरती एक ब्लॅक कलरचा इफेक्ट येऊन जातो की जेणेकरून आपली जी आता आपण PNG ॲड करणार आहोत तर ती PNG एकदम डार्क दिसते. तर मित्रांनो पाहू शकता ही काय अशा प्रकारची PNG आहे. तर तुम्ही पाहू शकता किती खास क्वालिटीची ही PNG आहे आणि एक नंबर खास कॅलिग्राफी या PNGमध्ये आपण वापरलेले आहे. तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त अशी ही PNG दिसत आहे. तर या PNGला सिम्पली तुम्हाला आपल्या शेक इफेक्ट प्रीसेटमध्ये एक शेक इफेक्ट भेटतो सगळ्यात लास्टची लेअरवरती. तो शेक इफेक्ट तिथून तुम्हाला कॉपी करायचा आहे. हा शेक इफेक्ट कॉपी केल्यावर आपली जी आता आपण लेअर ॲड केली तर त्या लेअरमध्ये पेस्ट करायचं आहे. तर पाहू शकता या लेअरमध्ये जसं आपण शेक इफेक्ट पेस्ट करेन तर मित्रांनो तुम्ही या लेअरची खास गोष्ट एक बघू शकता. जसे आपले सॉन्गचे बीट होत आहे त्याचप्रमाणे ही लेअर देखील मूव्ह होत आहे. तर पाहू शकता बिना काही बीट मार्क करता ही लेअर बरोबर आपल्या शेक इफेक्टनुसार मूव्ह होत आहे. त्याच्यामुळे ही शेक इफेक्ट खूपच भारी दिसतो आपल्या व्हिडिओमध्ये. याच्यामुळे आपल्या PNGला आणखीन जास्त ॲनिमेशन होते ना आपला व्हिडिओ खूपच खास बनतो. यानंतर मित्रांनो तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि गॅलरीमध्ये मी तुम्हाला एक खास प्रकारचा ओव्हरले दिलेला आहे. तो सिम्पली ओव्हरले तुम्हाला ते ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता काय अशा प्रकारचा हा ओव्हरले आहे. थोडंसं मोठा करायचं आहे म्हणजे खालचा ग्रीन पार्ट कट होऊन जाईल. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीवरती जाऊन लॅटनवरती जाऊन स्क्रीनवरती करायचं आहे आणि हा पाहू शकता ओव्हरले आपल्या संपूर्ण व्हिडिओमध्ये ब्लेंड झालेला आहे. आणि मित्रांनो पाहू शकता किती खास प्रकारचा हा ओव्हरले आपल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. मित्रांनो तुम्ही म्हणाल की स्टार्टिंगची लेअर कुठे गेली तर मित्रांनो स्टार्टिंगची लेअर मी हाईड करून ठेवलेली, कारण रेजचा इफेक्ट रेकॉर्डिंग करताना खूपच जास्त हँग होतो. तुमच्या मोबाईलमध्ये जर हा रेजचा इफेक्ट हँग होत असेल तर स्टार्टिंगला तुम्हाला ऑफ करून ठेवायचा आहे आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करताना तुम्हाला तो अनहाईड करायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ एकदम स्मूथली बनवता येईल. तर मित्रांनो पाहू शकता की ते खास क्वालिटीचा आपला व्हिडिओ झालेला आहे. आणि यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला एक्सपोर्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ते तुम्ही तुमच्या मोबाईलच्या क्वालिटीनुसार हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.